हॅलो फ्रेंड्स, मी आहे स्मिता. कुक विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत. आज बनवूया पनीरचे पराठे आणि त्याच्यासाठी आता गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे मी मोठ्या वाटीने 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेल ॲड करूया. आणि मी गोळा तयार करण्यासाठी इथं पनीर केल्यानंतर राहिलेलं जे पाणी असतं ते वापरत आहे. आपला गोळा तयार आहे. आता ह्याला 20 ते 25 मिनिटं आपण तोंड बंद करून ठेवूया. पनीरसाठी स्टफिंग तयार करून घेऊया. स्टफिंगसाठी इथं मी 200 ग्राम पनीर ग्रेट करून घेतलेला आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चवीपुरते मीठ, धनिया पावडर, आमचूर पावडर, 1 चमचा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, कोथिंबीर कट केलेली आणि 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची. मी एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करून थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, पनीर लागताना आपण पराठे फाटत नाही. ऑनियन सॉफ्ट झालेले आहेत. ह्याच्यामध्ये बाकी सगळं साहित्य घालून घेऊया. ह्याच्यामध्ये ॲड करूया सगळे मसाले. धनिया पावडर, आमचूर पावडर, गरम मसाला, मिरची बारीक कट केलेली, लाल तिखट, चवीपुरते मीठ, बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये पनीर ॲड करायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं स्टफिंग तयार आहे. गोळा आपला तयार आहे. थोडंसं सॉफ्ट करून घेऊया असे. ह्याच्यातला एक गोळा घेऊया. जितका मोठा साईज पाहिजे तेवढा गोळा घेऊ शकता. ड्राय पिठामध्ये असं ॲड करायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचा स्टफिंग ॲड करायचं आहे आणि जसं आपण मोदक बनवतो ना तसं असं फोल्ड करत जायचं आहे. सगळीकडून फोल्ड करून घ्यायचं आणि असं जे वर येतं ना असं करून खाली असं करायचं. पीठ घेऊन फोल्ड केलेली बाजू खाली ठेवायची, हलक्या हाताने लाटायची. इथे तवा गरम करून घेतलेला आहे. थोडंसं मी तूप यूज करत आहे, तुम्ही तेल देखील वापरू शकता. दोन्ही बाजू असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
प्रेस करून असं व्यवस्थित सगळीकडे भाजून घ्यायचं आहे.